ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. नमस्कार, माझं नाव सागर केरकर, राहणार मडोरा केरकरवाडी. तर काय घटना आहे? गुरुवारी संध्याकाळी माझ्यासोबत एक अपघात घडला. तर मी पोलवरून शव घेऊन खाली पडलो. तर आमच्या गावचं उपसरपंच बाळू गावडे त्यांनी मला गुरुवारी 30 तारीखला फोन केला आणि सांगितलं जरा स्ट्रीट लाईटीचा काम असा, जरा बल्ब घालूच्या देवाचा कार्यक्रम असा. मी म्हटलं मी नाईट करून बाबा येईल, माका जमाचा नाही. तरी तो काय बोललो, जरा देवाचं काम असा तर जरा 4 बल्ब घालून दे. मी म्हटलं ठीक असा. आणि त्याच्यानंतर ते माका संध्याकाळी फोनार फोन केल्याने आणि माका नेऊ गेल्यानंतर त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, बाबा मी डायरेक्ट फोनावर कसं चढा. तर ते काय म्हणाले, ते महावितरणचे जे साहेब असत प्रमुख ठाकूर साहेब, त्यांच्याने सांगितलं काय, तू काम करून घे आणि बोलले जी काही कामं असत ती म्हणून आपल्याकडे सोपवली असं, त्यामुळे विचारायची काही गरज ना, तू करू शकते. एवढा सांगितल्यानंतर मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि माणुसकी म्हणा मी त्यांच्यासोबत गेलो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मी गेलो, त्याच्यानंतर बघितलं आणि त्याच्यानंतर पोलार चढल्यावर माका चढता क्षणी माका तिथे करंट दिलो. करंट आल्यानंतर मी खाली पडलं. पडलं त्याच्यानंतर माका काही शुद्धीत नव्हते मी. त्याच्यानंतर माका त्यांच्यानी घेऊन गेल्यानंतर मी बघितलं तेवढ्यात माका जरा मी शुद्धीत आल्यावर बघितलं तर मी हॉस्पिटलमध्ये असेल. कुठच्या हॉस्पिटलमध्ये? बांदा हॉस्पिटलमध्ये. जरा माका समजायला लागला काय. त्याच्यानंतर मी बघितलं तर माझं हे पूर्ण हात जळलेलो होतो, हे एक पूर्ण पाय माझं अजिबात काम करी नाही होतो. पूर्ण माका एवढं त्रास जाय होतो आणि कमरेक माझ्या एवढा लागलेला पूर्ण, आणि ही मान जरा घेतली माझी पूर्ण, एक साइड माझी काहीच काम करी नाही होती. ओके. मग तिथे स्थानिक डॉक्टरनी काय सांगितलं तुम्हाला? स्थानिक डॉक्टर तिथे होते सारंग, त्यांचे सांगितलं आमच्याकडनं इथे काय होतं ना, तुम्ही याला बांबोळी ट्रान्सफर करून घ्या. तेवढं मला जरा समजत होतं, तेवढा मी शुद्धीत होतो. त्याच्यानंतर हे काय बोलले उपसरपंच बाळू गावडे, आम्हाला हॉस्पिटलची अँब्युलन्स नको, मी प्रायव्हेट करतो आणि याला घेऊन जातो. त्याच्यानंतर मला चौघांनी उचललं, मला अजिबात जमत नव्हतं. चौघांनी मला बेडवरनं उचललं आणि अँब्युलन्स मध्ये घातलं. तेव्हा मी एवढा रडत होतो, एवढा मला वेदना होत होत्या, काय करणार. तर त्या बांबोळीच्या दरवाज्यावर मला नाहीतर पाऊण 1 तास मला तिथे बाहेर ठेवलं. अशा अवस्थेमध्ये एवढा मला त्रास होत होता. एक डॉक्टर तिथे आला नाही. त्याच्यानंतर 1 तासानंतर मला आतमध्ये ओपीडी मध्ये घेतलं त्यांच्यानी. ओपीडी मध्ये म्हणाले नंबर लावा तिथे. नंबर लावल्यानंतर मला तिथे बाजूला फटवर घातलं स्ट्रेचरवर, आणि या लोकांनी मला तिथे नंबर काढायला गेले आणि तिथे परत अर्धा तास ठेवलं मला तात्काळात. हे जे मला घेऊन गेले बाळू गावडे याने मला काय सांगितलं, तो माझ्याकडे 1 रात्र तिथे थांबला. दुसऱ्या दिवशी म्हणाला मला पैशाची सोय करायची आहे, मी घरी जातो, जरा आंघोळ करायची आहे आणि पैशाची मी सोय करतो. आणि या माणसाने माझ्या मोबाईलच्या कव्हरमध्ये 500 रुपये ठेवले आणि माझ्या बायकोला सांगितलं मी त्याच्या सागरच्या मोबाईलमध्ये 3500 रुपये ठेवले. मला ह्या पैशाचा विषय काहीच माहित नाही. बायकोने मला फोन करून विचारलं, बाबा एवढे पैसे ठेवले का? मी बोललो एवढे पैसे ना, त्याने फक्त 500 रुपये माझ्या खर्चासाठी ठेवले, फक्त 500 रुपये. एवढं झालं तर त्याने 500 रुपये फक्त माझ्या मोबाईलवर ठेवून तो निघून गेला. आणि तो ज्या दिवसा निघून गेला अद्यापपर्यंत, आजपर्यंत मी घरी आलो, अद्याप आला नाही तो मला बघायला, एक फोन पण केला नाही त्याने. अपघात घडल्यावर मला तिथनं बांधण्यामध्ये घेऊन गेले, बांधण्यातनं मला बांबोळीपर्यंत घेऊन गेले. तोपर्यंत माझ्या कुटुंबाला यांनी कोणतीच कल्पना दिली नाही. अपघात 4 वाजता घडला आणि आम्हाला कळलं बाहेरून, 9:15 वाजता आम्हाला कळलं बाहेरून असा अपघात घडला म्हणून. मग आमची घरातल्यांची अवस्था काय असणार? तुम्हाला कुठलीच कल्पना दिली नाही का त्यांनी? नाही.
मग तुम्ही आता हे झाल्यानंतर आपलं बघा घटना घडली, गावात घडली, मग गावचं स्थानिक पोलीस प्रशासन म्हणजे कोण? पोलीस पाटील. मग पोलीस पाटलांना तुम्ही संपर्क केला का? पोलीस पाटील नितीन नाईक यांनी सांगितलं तुम्ही तुमचं काही ते बघून घ्या, आम्ही याच्यात पडणार नाही म्हणून. मग त्यानंतर मग तुम्ही कोणाशी संपर्क केलात? बाळू गावडे यांनी पण हात वर केले. नितीन नाईक म्हणजे पोलीस पाटील यांनी पण सांगितलं तुम्ही तुमचं बघून घ्या. मग आम्ही जायचं तर कुठे जायचं म्हणून आम्ही पोलीस स्टेशन बांधे या ठिकाणी गेलो. पोलीस स्टेशनवर पण आम्हाला दाद मिळाली नाही. अशा अवस्थेत मी माझा हात एक आणि एक पाय काम करणार, अशा अवस्थेत मी पोलीस स्टेशनवर 6 वेळा तरी गेलं. 6 वेळा गेलं. त्याच्यानंतर आम्ही गेलेल्या वेळेस आम्ही फक्त त्या वेळेस हजर होतो गेल्या टायमात, पण ते माणूस हजर नव्हते. तर आमका पोलीस बीड हवालदार काय म्हणतात, कुडतरकर साहेब काय म्हणतात, ते आज येऊ शकणार नाही, तुम्ही उद्या या. उद्या गेल्यानंतर म्हणतात तुम्ही परवा या, असे आम्हाला आता टोटल आम्ही 6 दिवस पोलीस स्टेशनवर गेले. याच्यावरनं मला संशय येतो का यांच्यावर आर्थिक दबाव आहे काय का, किंवा राजकीय दबाव असा काय का. तर मी करूचा तर करू काय, आमच्यासारख्या सामान्य माणसांना जावचा तरी काय, कोणाकडे न्याय मागत जावतो. माझी आज परिस्थिती बघता मला अजिबात चलाक जमणार नाही. माझी एक साईड पूर्ण काम करणार नाही आणि हात माझ्या नुसते पूर्ण मुंगे येतं पायात, हातीत आणि पायात. करूचा तर मी काय करू. तर आज ही माझी अशी परिस्थिती आहे. माझ्या आज डोक्यावर माझ्या कुटुंबाची 5 माणसांची जबाबदारी असा. तर ह्या अवस्थेत मी काम कसा करतलं. डॉक्टरने म्हटला तर माका 6 महिन्याची रेस्ट घेऊ तुका, काम अजिबात जमाचं नाही. एक साईड माझी पूर्ण काम करणार नाही. माझा 1 वर्षाचा चेडू असा, बाई माझी आई आणि बाबा. तर बाबांका माझ्या हार्टचो प्रॉब्लेम असा, ते काम करू शकत ना अजिबात. आता काहीच जमणार नाही आता. तर आज म्हाका खरोखर माझ्या जीवनाचो कंटाळो येयल्लो असा. मी काय करू आणि काय नको काहीच म्हाका समजणार नाही. तर आज मी खरोच माझ्या जीवाक कंटाळलो, अक्षरशः कंटाळून गेल्लो असेल. आणि मी जर माझ्या जीवाचा काय बरा वाईट केलंय तर ह्यो आमच्या मुर्रा गावचो उपसरपंच मी म्हाका कामा गेलो, तो कृष्णा गावडे उर्फ बाळू गावडे, ह्यो एका कारणीभूत रावतलो. एवढाच मी सांगतोय. माझ्या नवऱ्यात जे कृष्णा गावडे म्हणजे उर्फ बाळू गावडे त्याने पण नेले, त्यांनी पण हात वर केले. पोलीस पाटला म्हणजे नितीन नाईक यांनी पण हात वर केले. पोलीस ठाण्या बांध्यामध्ये गेलो, त्यांनी पण सांगितलं आम्हाला जमणार नाही म्हणून. मग मी करू तर करू काय. माझ्या जर नवऱ्याची परिस्थिती आहे, माझ्या मुलीचं करू की माझ्या नवऱ्याचं करू असं जर आहे, तर मी पण माझा नवराच नाही राहिलो तर मी राहून काय करू. मी पण माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार आणि त्याचं कारणीभूत कृष्णा गावडे म्हणजे बाळू गावडे राहणार.